जर का बळकट हाडं हवी असतील, नितळ त्वचा, चमकदार केस हवेत, नुकतंच लहान बाळाला जन्म दिला असेल तर बाळासाठी तुमच्यासाठी अंगावर बाळाला भरपूर दूध पाजता यावं म्हणून, तसंच लहान मोठ्यांच्या शरीरात कॅल्शियमचं प्रमाण योग्य हवं असेल तर वगैरे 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 यादी खूप मोठी आहे। आणि या सगळ्या फायद्यांसाठी सुपर फूड कुठलं असेल तर ते म्हणजे अळीव। आणि हेच अळीवाचे लाडू कसे करायचे ते आज आपण पाहणार आहोत। नमस्कार, स्नेहाज फूडमध्ये मी स्नेहा तुम्हा सगळ्या खवयांचं खूप मनापासून स्वागत करते। मंडळी, तसं बघायला गेलं तर अळीवाचे लाडू खरं तर कमी टिकतात। एक दिवसानंतर ते फ्रीज मध्ये ठेवायला लागतात आणि लवकर संपायलाही लागतात। पण मी आता ज्या पद्धतीने लाडू दाखवणार आहे त्यामुळे ते थोडे जास्त दिवस टिकतात। नुकतेच मी अळीवाचे लाडू केले होते आणि आता 12 दिवस झालेत, शेवटचे 2 लाडू उरलेत आणि अगदी व्यवस्थित राहिलेत फ्रीज मध्ये। तर आता अजिबात वेळ न घालवता आपण लाडू कसे करायचे ते पाहूया। तर सगळ्यात पहिला पदार्थ आपण घेणार आहोत तो म्हणजे अळीव। 50 ग्रॅम अळीव घेतलेत, नंतर खोवलेलं ओलं खोबरं, एकूण 1.5 मोठे नारळ मी खोवून घेतलेत। हो, नारळ भरपूर लागतो यासाठी। आणि जर मेजरिंग कपने तुम्ही मोजलत खोबरं तर 3 कप गच्च भरून खोबरं आहे हे। आणि या पुढचं सगळं साहित्य मी जे दाखवणार आहे ते सुद्धा मी या मेजरिंग कपनेच मोजून घेतलंय। गूळ घेतलाय 1.5 कप, हा गूळ मी अगदी बारीक चिरून घेतलाय। साखर पाव कप आणि 2 टेबलस्पून, म्हणजेच पाव कप पेक्षा थोडीशी जास्त आणि अर्धा कप पेक्षा कमी घेतलीये। 3 वेलच्या घेतल्यात आणि तूप जे ऑप्शनल आहे, लाडू वळताना जर हवं असेल तरच लागेल। आता काय करायचंय तर हे सगळे अळीव आपण या खोबऱ्यामध्ये घालून एकत्र करून घेऊयात। त्यानंतर इथे मी थोडंसं नारळ फोडून त्याचं निघालेलं पाणी घेतलंय। यातलं फक्त 3 चमचे पाणी मी यामध्ये घालणार आहे। बस इतकंच पाणी आपल्याला लागेल। बऱ्याच ठिकाणी अळीव पूर्णपणे नारळाच्या पाण्यात नाही तर साध्या पाण्यात भिजवले जातात, पण त्यामुळे ते लाडू फार काळ टिकत नाहीत। आणि आता आपण हाताने दाबून दाबून चांगलं मळून अगदी थोडंसं पाणी आपण जे घातलंय तेवढ्याच ओलसरपणामध्ये अळीव भिजवणार आहोत। काही नारळ जे असतात ते अगदी छान भरपूर ओलसर असतात, त्यामध्ये दूध भरपूर असतं। तर काही नारळ त्या मनाने शुष्क किंवा कोरडे असतात। मग जर तुम्हाला वाटलं की नारळ खूपच कोरडे आहेत तर अजून एखाद दुसरा चमचा नारळाचं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता। त्याहून जास्त घालायची गरज नाही, किंवा अजून थोडंसं ओलं खोबरं वाढवलं तरी चालेल। 1.5च्या ऐवजी अशा वेळेला तुम्ही 2 नारळ घेऊ शकता। असं हे छान एकजीव करून झालं की वर जड आणि घट्ट झाकण ठेवून आपण हे झाकून ठेवूयात। आता हे अळीव आपल्याला ओल्या खोबऱ्यामध्ये 4 तास मुरू द्यायचे। हो, 4 तास लागतात आपल्याला, हे झाकून ठेवायला लागतात 4 तास। पण त्यामुळे वेळ थोडासा अधिक लागला तरी चव मात्र सुरेख येते, कारण आपण हे खोबऱ्यातच नारळाच्या दुधातच भिजवलेले आहेत आणि पाण्याचा वापर आपण जवळ केलेलाच नाहीये, त्यामुळे लाडू अगदी उत्तम टिकतो। तर आता मी थोडा वेळ थांबते 4 तास आणि नंतर पुढची कृती दाखवते। 4 तास झालेले आहेत आणि हे साधारण असं दिसेल तुम्हाला। आता इथे पाहिलं तर अळीवाचे दाणे पाण्यात भिजल्यानंतर जसे टपोरे फुलतात, त्यावर छान जाडसर गुळगुळीत आवरण दिसतं, तसं इथे दिसत नसेल। पण तरीही ते 4 तास चांगले भिजलेले आहेत, चांगले मुरलेत नारळाच्या रसात। त्यामुळे कदाचित तुम्हाला वाटेल की अरे ते भिजलेच नाहीयेत, आता कसं होणार। पण अजिबात काळजी करू नका, जसजशी आपण पुढची कृती करू तसं त्यावर छान गुळगुळीत नेहमीसारखं जे दिसतं तसं आवरण दिसेल। तर आता आपण पुढची कृती करायला घेऊयात। आता एका कढईमध्ये हे खोबरं आणि अळीवचं मिश्रण घालूयात। यामध्ये सगळा गूळ आणि साखर घालायची। त्यांचं प्रमाण मी मगाशी सांगितलंच आहे मेजरिंग कपचं, आणि जर वाटीने मोजणार असाल तर तेही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता। गुळाबरोबरच आपण साखर घालतोय, त्यामुळे या दोन्हींच्या कॉम्बिनेशनमुळे अगदी छान चव लागते। अळीवाच्या लाडूंना वेगळा गोडवा येतो। आता अगदी मंद आचेवर हे सगळं मिश्रण अधेमध्ये ढवळत आपल्याला शिजवून घ्यायचंय। गॅसची फ्लेम पहिल्यापासून शेवटपर्यंत आवर्जून कमीच ठेवा।
आळीव खोबऱ्यामध्येच भरपूर भिजवल्यामुळे आळीवाचा कडवटपणा अजिबात उतरत नाही आणि लाडू अगदी गोड लागतो. लहान मोठ्या सगळ्यांना आवडतील असे हे लाडू आहेत. आता इथे तुम्हाला दिसेल जसजसं शिजत जाईल तसा हळूहळू रंग आणि टेक्स्चर बदलायला लागेल. बाजूला जे पाणी सुटतं ते सुद्धा आटायला लागेल. अगदी छान सुवास दरवळायला सुरुवात झाली आहे. मगाशी आळीव जेव्हा भिजवले होते खोबऱ्यामध्ये तेव्हा ते फुगलेले दिसत नव्हते आणि आता तुम्ही पाहू शकता की किती छान टप्पोरे झालेत. वरती चांगलं जाड अर्ध पारदर्शक असं आवरण सुद्धा आलेलं आहे. हे मिश्रण आता शिजवून झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पूड घालायची. वेलचीचे दाणे आणि साखर एकत्र करून कुटले की त्याची पावडर पटकन आणि बारीक होते. हे जर का खूप जास्त शिजवलं तरी लाडू चांगला लागत नाही. लाडू कसा छान मऊसर लागला पाहिजे. तर आता एकूण 40 मिनिटं मी हे मिश्रण मंद आचेवर शिजवून घेतलंय. परतताना हाताला घट्टपणा जाणवायला लागेल आणि बाजूने थोडंसं सुटायला लागेल. बांधल्यासारखं बाइंडिंग झाल्यासारखं जेव्हा वाटायला लागेल तेव्हा समजायचं की आपलं मिश्रण शिजून झालेलं आहे. आता हे कोमट होऊ देत. पूर्णपणे थंड करायचं नाहीये आणि नंतर आपण लाडू वळून घेऊयात. तर हे आता कोमट झालंय आणि त्याचे लाडू वळायचेत. हवं असल्यास थेंबभर तुपाचा हात लावू शकता लाडू वळताना. तसंही नारळामध्ये तेलकटपणा असतोच मुळात, त्यामुळे तुपाचा हात नाही लावला तरी चालेल. मी फक्त पहिल्या लाडवासाठी थेंबभर तूप लावलंय हाताला. फक्त 50 ग्रॅम आळीवाचे सुद्धा 18 ते 20 साधारण मध्यम आकाराचे लाडू होतात. मी स्वतः माझ्या डिलिव्हरी नंतर भरपूर आळीव खाल्ले होते आणि त्याचा खूप चांगला फायदा होतो. याआधी मी जी बाजरीची रेसिपी पोस्ट केली होती, बाजरीचा मलिदा, ती सुद्धा बाळंतपणीसाठी अतिशय उत्तम रेसिपी आहे. मी चॅनलवर प्लेलिस्टच बनवली आहे बाळंतपणीच्या रेसिपीज किंवा पोस्ट डिलिव्हरी रेसिपीज नावाची. त्यामध्ये मी अशा रेसिपी जेव्हा पोस्ट करत जाईल तर त्यामध्ये ऍड होतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशा कुठल्याच रेसिपीज तुम्ही मिस करणार नाही. आळीवाचे लाडू नेहमी थोड्या थोड्या प्रमाणातच करावेत कारण ते कमी टिकतात. आता मी हे जे लाडू दाखवले आहेत ते 1 दिवस बाहेर ठेवले तरी चालतील, पण नंतर फ्रीजमध्ये ठेवायला लागतील आणि फ्रीजमध्ये हे लाडू 15 ते 20 दिवस तरी अगदी आरामात टिकतील. आता हे भरपूर पौष्टिक आळीवाचे लाडू तयार आहेत. तर असे हे आळीवाचे लाडू घरातल्या लहान मोठ्यांना आवर्जून खायला घाला. स्वतःही खा. लवकरच आपण भेटणार आहोत अशाच एका वेगळ्या रेसिपी बरोबर. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर तर तुम्ही करालच, पण त्याचबरोबर तुमच्या इतर काही प्रतिक्रिया असतील, तुमचा फीडबॅक जो माझ्यासाठी खूप बहुमूल्य आहे, तो मला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लवकरच भेट होईल. धन्यवाद.